Hello student, myself Sarodhenita Panduranga, Department of Environmental Science, TC College, Baramati. Our paper code is 2402. Our paper title is Environmental Pollution and Control. Our unit is first. Our unit is air pollution. In that we take point acid rain and dispersion of a pollutant. In previous lecture we study acid rain. What is mean by acid rain? That mainly acid rain or acid deposition is a broad term that includes any form of a precipitation with acidic components such as the sulfuric and nitric acid that fall on a ground form the atmosphere in wet and ड्राय फॉर्म म्हणजे काय आहे ॲसिड रेन म्हणजे ॲसिडचं डिपॉझिशन होतं आणि जे प्रेसिपिटेशन होतं त्याच्यामध्ये ॲसिडिक कंपोनंट्सचं प्रमाण हे जास्त असतं. ॲसिडिक कंपोनंट्स मेनली सल्फ्युरिक अँड नायट्रिक ॲसिड ते ग्राउंडवर पडतात आणि हार्म कॉज करतात, त्याला आपण ॲसिड रेन म्हणतो. त्याचे तर देन आपण कॉजेस बघितले. कॉजेस काय आहेत? व्हॉट आर द कॉजेस ऑफ ॲसिड रेन? ॲसिड रेन रिझल्ट्स वेन सल्फर डायऑक्साईड अँड नायट्रोजन ऑक्साईड आर इमिटेड इन द ॲटमॉस्फिअर. देन SO2 and NOx reacted with water, oxygen and then chemicals to form sulfuric and nitric acid. म्हणजे SO2 आणि नायट्रोजनचे जे ऑक्साईड्स आहेत ते ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज होतात आणि त्यानंतर वॉटरबरोबर किंवा ऑक्सिजनबरोबर कंबाईन होतात आणि नंतर त्याचं फॉर्मेशन हे ॲसिडमध्ये होतं अदर मटेरियल बिफोर फॉलिंग इन द ग्राउंड आणि मग ते वॉटरसोबत रिॲक्ट होऊन त्याचं ॲसिड फॉर्म होतं. बर्निंग ऑफ फॉसिल फ्युएल्स जनरेट इलेक्ट्रिसिटी म्हणजे फॉसिल फ्युएल जे बर्न होतात त्याच्यामधनं पण हे गॅसेस बाहेर पडतात. नंतर व्हेकल्स अँड हेवी इक्विपमेंटमधनं पण हे गॅसेस बाहेर पडतात. नंतर आपण बघितलं मॅन्युफॅक्चरिंग ऑइल रिफायनरीज अँड अदर इंडस्ट्रीज. ही आपण डायग्राम बघितली ॲसिड रेनची. ह्याच्यामध्ये आपण बघितलं H2O, NO2, SO2 हे H2O सोबत रिॲक्ट होतात. त्यानंतर मग ते ॲसिड फॉर्म होतं HNO3 आणि H2SO4 फॉर्म होतं. मग त्याचा इम्पॅक्ट काय होतं तर ट्रीज किल होतात ॲसिड रेनमुळे वगैरे. आपण हे सगळं प्रिव्हियस लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. नंतर आपण ॲसिड रेनचे इफेक्ट बघितले, वाईल्ड लाईफवर काय इफेक्ट होतात त्याचे. पुन्हा प्लांट लाईफवर बफरिंग कॅपॅसिटी होती कॅपॅसिटी. नंतर नायट्रोजन पोल्युशन होतं. नंतर डॅमेज मटेरियल डॅमेज करतं ते, मेंटेनन्स कॉस्ट वाढवतं. हे सगळं आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. नंतर पुढचा पॉईंट आहे आपला डिस्पर्जन ऑफ एअर पोल्युटंट. म्हणजे एअर पोल्युटंटचं डिस्पर्जन म्हणजे काय आपण हे या लेक्चरमध्ये बघणार आहोत. डिस्ट्रीब्युशन ऑफ एअर पोल्युटंट इन टू द ॲटमॉस्फिअर इज कॉल्ड ॲज द डिस्पर्जन ऑफ एअर पोल्युटंट. म्हणजे एअर पोल्युशनचं जे डिस्ट्रीब्युशन होतं ॲटमॉस्फिअरमध्ये त्याला आपण काय म्हणतो डिस्पर्जन ऑफ एअर पोल्युटंट. एअर पोल्युशन इज द इंट्रोडक्शन ऑफ पर्टिक्युलर्स बायोलॉजिकल मॉलिक्युल्स और अदर हार्मफुल्स मटेरियल इंटू द अर्थ ॲटमॉस्फिअर. एअर पोल्युशन म्हणजे काय तर इंट्रोडक्शन आहे. आपण फर्स्ट लेक्चरमध्ये बघितलं होतं की व्हॉट इज मीन बाय एअर पोल्युशन. एअर पोल्युशन इज द इंट्रोडक्शन ऑफ फॉरेन पार्टिकल्स इंटू द ॲटमॉस्फिअर और इंटू द एअर अँड दॅट पार्टिकल्स आर disturb the physical, biological and chemical properties of the air is called as the air pollution. याच्यामध्ये काय सांगितलं यांनी, एअर पोल्युशन इज द इंट्रोडक्शन ऑफ पार्टिक्युलेट्सलाच आपण फॉरेन पार्टिकल्स म्हणू शकतो, बायोलॉजिकल मॉलिक्युल्स किंवा बायोलॉजिकल मॉलिक्युल्स और अदर हार्मफुल मटेरियल्स इन टू द अर्थ ॲटमॉस्फिअर. आणि किंवा अजून जे काही हार्मफुल मटेरियल आहे ॲटमॉस्फिअरचं त्याला आपण एअर पोल्युशन म्हणू शकतो म्हणतो. आणि दे डॅमेज टू अदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम सच ॲज अ फूड क्रॉप्स ऑर नॅचरल ऑर बिल्ट एन्व्हायरमेंट. आणि हे जे काही आहेत हे जे ॲटमॉस्फिअरमध्ये इन्क्लूड होतात ते सगळे डॅमेज करतात अर्थ ॲटमॉस्फिअर किंवा ह्युमन ॲटमॉस्फिअर जे आहे हे डॅमेज करतात. फूड क्रॉप्स डॅमेज करतात नॅचरल आणि बिल्ट एन्व्हायरमेंटमधलं, त्याला आपण एअर पोल्युशन म्हणतो. म्हणजे मेनली एअर पोल्युशन काय आहे तर इंट्रोडक्शन ऑफ द foreign particles into the atmosphere that disturb the physical, biological and chemical properties of the air is called as the air pollution. म्हणजे ह्या ज्या प्रॉपर्टीज आहेत बायोलॉजिकल म्हणा, फिजिकल म्हणा किंवा केमिकल, ह्या एअरमधल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या जे डिस्टर्ब करतात त्याला आपण एअर पोल्युशन म्हणतो. एअर पोल्युशन मे कम फ्रॉम अँथ्रोपोजेनिक ऑर नॅचरल सोर्सेस. आपण मेनली एअर पोल्युशनचे फर्स्ट लेक्चरमध्ये सोर्सेस बघितलेले आहेत, पोल्युटंट्सचे सोर्सेस बघितलेले आहेत. एअर पोल्युटंटचे मेनली 2 एअर पोल्युशनचे सोर्सेस आहेत. पहिला आहे अँथ्रोपोजेनिक सोर्स आणि दुसरा आहे नॅचरली सोर्स. नॅचरली जे काय होतं नॅचरल ॲक्टिव्हिटीजमुळे होतं. समजा नॅचरल डिझास्टर असेल त्याच्यामुळे एअर पोल्युशन होतं. नंतर अँथ्रोपोजेनिक ॲक्टिव्हिटी म्हणजे मॅनमेडमुळं ॲक्टिव्हिटीजमुळं कशा प्रकारे एअर पोल्युशन होतं त्याला आपण त्याचे कॉजेस म्हणतो किंवा सोर्सेस म्हणतो एअर पोल्युशनचे. डिस्पर्जन रेफर्स टू
what happens to the pollution during and after its introduction. Understanding these may help in identifying and controlling it. डिस्पर्जन म्हणतं, आता आपण आपला आजचा टॉपिक आहे तर डिस्पर्जन ऑफ एअर पोल्युटंट. तर डिस्पर्जन काय रेफर करतात, तो व्हॉट हॅपन म्हणजे कसं घडलं किंवा पोल्युशन झालं त्यावेळेस त्याचं कसं, ते पोल्युशन कसं झालं, ते कशा प्रकारे झालं हे आपण समजून घेणार आहोत किंवा आपण ते आयडेंटिफाय करणार आहोत आणि ते आयडेंटिफाय करून आपण ते कंट्रोल करणार आहोत. त्याला आपण काय म्हणतो, डिस्पर्जन ऑफ एअर पोल्युटंट. डिस्पर्जन म्हणजे आपण डिस्ट्रीब्युशन बघणार आहोत, म्हणजे ॲटमॉस्फिअरमध्ये कोणते गॅसेस किती प्रमाणात आहे, त्या गॅसेसमुळं कोणते हार्मफुल इफेक्ट होतात, त्या गॅसेसचा रोल काय आहे, त्या गॅसेसमुळे कशावर हार्मफुल इफेक्ट होतात हे आपण आयडेंटिफाय करणार आणि नंतर त्याच्यावर आपण कंट्रोल करणार. ह्यासाठी डिस्पर्जन ऑफ एअर पोल्युटंट हा टॉपिक आपण स्टडी करणार आहोत. एअर पोल्युशन डिस्पर्जन हॅज बिकम द फोकस ऑफ इन्व्हायरमेंटल कन्झर्वेशनिस्ट अँड गव्हर्मेंटल environmentalist protection agencies of many countries regarding air pollution control. आता याच्यामध्ये सांगितलं की एअर पोल्युशन डिस्पर्जन हॅज बिकम फोकस, म्हणजे सध्याला एअर पोल्युशनचं डिस्पर्जन आहे हे फोकसला आले का, तर हे वेगवेगळे इन्व्हायरमेंटल कन्झर्वेशनिस्ट आहे किंवा म्हणजे इन्व्हायरमेंट जे कन्झर्व करणारे आहेत किंवा गव्हर्मेंटल इन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ज्या एजन्सीज आहेत त्या म्हणजे एअर पोल्युशन कंट्रोल करण्यासाठी किंवा जे पोल्युशन होते ते कंट्रोल करण्यासाठी डिस्पर्जन ऑफ एअर पोल्युटंटचा मोठा रोल आहे. त्याच्यामुळं याच्यावर सगळ्यांचं लक्ष आहे सध्याला, म्हणजे इन्व्हायरमेंटल कन्झर्वेशनिस्ट आणि इन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ज्या काही एजन्सीज आहेत त्यांचा डिस्पर्जन ऑफ एअर पोल्युटंट या टॉपिकवर भर आहे जास्त. नंतर आहे गॉसियन प्लम मॉडेल. व्हॉट इज मीन बाय गॉसियन प्लम मॉडेल. Gaussian plum model. What is mean by Gaussian plum model? The Gaussian model is perhaps the oldest and perhaps the most commonly used model type. म्हणजे हा मोस्ट कॉमनली मॉडेल आहे एअर पोल्युशन डिटेक्शनचा, ते आपण बघणार आहोत. ते किती 1936ला एस्टॅब्लिश झालेलं आहे. इट अज्युम्स दॅट द एअर पोल्युटंट डिस्पर्जन इज अ गॉसियन प्लम मॉडेल, मीनिंग दॅट द पोल्युशन डिस्ट्रीब्युशन हॅज अ नॉर्मल प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन. म्हणजे हे पोल्युशनची जी काही प्रोबॅबिलिटी आहे ती प्रोबॅबिलिटी दाखवतो, याला आपण गॉसियन प्लम मॉडेल म्हणतो. गॉसियन प्लम मॉडेल मेनली कशाचं आहे, तर एअर पोल्युशन जे डिस्पर्जन होते, आपण मागच्या स्लाईडमध्ये बघितले एअर पोल्युशन डिस्पर्जन होते, तर डिस्पर्जन एअर पोल्युशन बघितलं आपण, तर ते डिस्पर्जन चेक करण्यासाठी हे मॉडेल आहे, याला आपण गॉसियन प्लम मॉडेल म्हणतो. आणि हे मॉडेल 1936मध्ये इस्टॅब्लिश झालं हॅज गॉसियन डिस्ट्रीब्युशन, मिनिंग दॅट द पोल्युटंट डिस्ट्रीब्युशन हॅज अ नॉर्मल प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन. याचं मिनिंग काय आहे, तर पोल्युटंटचं जे काही डिस्ट्रीब्युशन आहे ते नॉर्मल प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन आहे, याला आपण गॉसियन प्लम मॉडेल म्हणतो. गॉसियन मॉडेल्स आर मोस्ट ऑफन यूज्ड फॉर प्रेडिक्टिंग द dispersion of a continuous buoyant air pollution plumes originating from ground level or elevated sources. गॉसियन प्लम मॉडेल हे मोस्ट यूज करतात कशासाठी, प्रेडिक्टिव्ह म्हणजे अंदाज घेण्यासाठी की एअर पोल्युशनमध्ये किती प्रमाणात एअर पोल्युटंट आहेत किंवा कंटिन्युअस एअर पोल्युशनचं किंवा बायंट डिस्पर्जन कसं होतं एअर पोल्युशनचं. प्लम ओरिजिनेटिंग फ्रॉम ग्राउंड लेवल, म्हणजे जे काही पॉल्युटंट्स आहेत ते ग्राउंड लेवलपासून ओरिजिनेट झालेत की कोणत्या सोर्सेसपासून ओरिजिनेट झाले हे सगळं फाइंड आउट करण्यासाठी आपण गॉसियन प्लम मॉडेल यूज करतो. गॉसियन मॉडेल्स मे ऑल्सो बी यूज्ड फॉर प्रेडिक्टिंग द डिस्पर्जन ऑफ अ नॉन कंटिन्युअस एअर पोल्युशन प्लम्स, त्याला आपण पफ मॉडेल म्हणतो. म्हणजे गॉसियन मॉडेल हे कशासाठी यूज करतात, प्रेडिक्टिंग द डिस्पर्जन ऑफ अ नॉन कंटिन्युअस एअर पोल्युशन, म्हणजे जे नॉन कंटिन्युअस एअर पोल्युशन आहे ते पण आपण याच्यामध्ये प्रेडिक्ट करू शकतो, त्याला आपण पफ मॉडेल म्हणतो, गॉसियनचं पफ मॉडेल. नंतर द प्रायमरी अल्गोरिदम यूज्ड इन गॉसियन मॉडेल इज द जनरलाइज्ड डिस्पर्जन इक्वेशन फॉर ए कंटिन्युअस पॉईंट सोर्स प्लम. म्हणजे जे प्रायमरी अल्गोरिदम यूज करतात गॉसियन मॉडेलिंगमध्ये इज द जनरलाइज डिस्पर्जन इक्वेशन फॉर अ कंटिन्युअस पॉईंट, म्हणजे पॉईंट सोर्स किंवा आपण सोर्सेस बघितले ते पॉईंट सोर्स आणि नॉन पॉईंट सोर्स. पॉईंट सोर्स म्हणजे काय, तर पॉईंट सोर्स म्हणजे त्या सोर्सपासून पोल्युटंट डायरेक्टली इमिट होतात आणि नॉन पॉईंट सोर्स म्हणजे त्या पोल्युटंट्ससोबत रिॲक्शन होऊन जे काही तयार होतं त्याला आपण नॉन पॉईंट सोर्स म्हणतो. हे अशा प्रकारचे सोर्सेस आहेत ते पण गॉसियन प्लम मॉडेलमध्ये डिटेक्ट केले जातात. गॉसियन प्लम मॉडेल हे आहे गॉसियन प्लम मॉडेल. गॉसियन प्लम मॉडेल हे मोस्ट वाईडली यूज केलं जातं एअर पोल्युशनच्या डिटेक्शनसाठी. नंतर बेस्ड ऑन द अजम्पशन, हे कोणत्या अजम्पशनवर बेस्ड आहे तर प्लम स्प्रेड
रिझल्ट प्रायमरीली बाय मॉलिक्युलर डिफ्युजन, म्हणजे मॉलिक्युलर डिफ्युजनवर जे काही पोल्युटंट स्प्रेड होतात त्याचा पण रिझल्ट हे गॉसियन डिस्पर्जन मॉडेल दाखवतं. नंतर हॉरिझॉन्टल अँड व्हर्टिकल पोल्युटंट कॉन्सन्ट्रेशन इन द प्लम आर नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड, म्हणजे ह्याच्यामध्ये हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल जे काही पोल्युटंट आहे, पोल्युटंटचं कॉन्सन्ट्रेशन आहे ते पण हे जे मॉडेल आहे गॉसियन डिस्पर्जन मॉडेल हे दाखवतं. नंतर प्लम स्प्रेड अँड शेप व्हॅरी इन रिस्पॉन्स टू मेट्रोलॉजिकल कंडिशन, म्हणजे प्लम्स म्हणजे मेट्रोलॉजिकल कंडिशननुसार पण शेप व्हॅरी होतं, ते पण गॉसियन प्लम डिस्पर्जन मॉडेल हे दाखवतं. आणि ही नॉर्मल एक छोटीशी डायग्राम आहे गॉसियन प्लम मॉडेलची. त्या डायग्राममध्ये गॉसियन प्लम मॉडेल कसं आहे, कशा प्रमाणात वर्किंग आहे त्याचं, किंवा ते जे काही म्हणतात त्याचे नाही हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल जे काही पोल्युटंट्सचं ते कॉन्सन्ट्रेशन दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये एक्झाम्पल म्हणून दिलेलं आहे. हे आहे गॉसियन प्लम मॉडेल. मेनली what is mean by Gaussian plum model, or main aim of the Gaussian plum model is to dispersion of air pollutant. एअर पोल्युटंटचं जे काही डिस्पर्जन आहे त्याचं डिटेक्शन करतात, त्या करण्यासाठी मेनली जे काही मॉडेल यूज करतात त्याला आपण गॉसियन प्लम मॉडेल म्हणतो. हे आहे गॉसियन प्लम मॉडेल. म्हणजे नॉर्मली काय आहे, पहिल्यांदा पोल्युटंट्सचं इमिशन होतं. इमिशन म्हणजे इंडस्ट्रियल एक्झॉस्टमधून जे काही पॉल्युटंट इमिट होतात किंवा व्हेहिक्युलर इमिशनमधून जे काही पॉल्युटंट्स इमिट होतात, नंतर त्याचं डिस्पर्जन होतं. डिस्पर्जन झाल्याच्या नंतर त्याचं कॉन्सन्ट्रेशन आहे एका पर्टिक्युलर लेवलला जातं किंवा त्याच्यापेक्षा इन्क्रीज होतं, आणि मग नंतर त्याचं डिपॉझिशन होतं. डिपॉझिशन म्हणजे नंतर त्याचं डिपॉझिशन होतं. डिपॉझिशन म्हणजे काय, तर त्याची जी काही हार्मफुल आहे तो हार्मफुल होतो, आणि त्याचं डिपॉझिशन म्हणजे पेनिट्रेशन झाल्यामुळे त्याचे इफेक्ट होतात. ही नॉर्मली डायग्राम आहे एअर पोल्युशनची, किंवा याच्यामध्ये इमिशन, डिस्पर्जन, कॉन्सन्ट्रेशन अँड डिपॉझिशन दाखवलेलं आहे या फिगरमध्ये. नंतर आहे लॅप्सेरेट. दिस इज वी सी इन our next lecture. In today's lecture we see dispersion of air pollutant, Gaussian plum model, or diagram or shortly figure of a Gaussian plum model. Regarding to this lecture, if you have any queries, please ask. Thank you.